नमस्कार. सिंधुदुर्गचं राजकारण म्हटलं तर राणेंशिवाय इथलं राजकीय पान हलतच नाही. नारायण राणे यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने या सिंधुदुर्गातल्या राजकारणामध्ये एक वेगळाच इतिहास घडवलेला आहे. आजही ते खासदार म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्याची, ह्या मतदारसंघाची, रत्नागिरी मतदारसंघाची धुरा वाहत आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे दोन्ही सुपुत्र राजकारणात उतरले आणि त्यांनी यश देखील संपादन केलं. मग ते निलेश राणे असोत किंवा नितेश राणे असोत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नितेश राणे हे जर नाव कोणाला विचारलं तर निश्चितच कोणी असं विचारणार नाही की नितेश राणे कोण म्हणून. याच अशा वेगळ्या आगळ्या अशा व्यक्तिमत्वाबरोबर आज आपण बातचीत साधणार आहोत. ही बातचीत असेल राजकारणाची, ही बातचीत असेल समाजकारणाची, आणि एकूणच नितेश राणे हे व्यक्तिमत्व काय आहे हे आज ह्या आपल्या मुलाखतीतून आपण जाणून घेणार आहोत. नितेशजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जशी ओळख करून गेली की एक समाजकारण समाजकारण तर तुमच्या घरातून आहे. राजकारणामध्ये तर तुम्ही तुमच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणामध्ये उतरलेली आहात. आता पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहे. हो. जो कणकवली मतदारसंघ आहे त्याचे जे मुद्दे होते, प्रचाराचे मुद्दे होते, समाजातल्या तळागाळातल्या लोकांचे मुद्दे होते, ते तुम्हाला माहिती आहे. परंतु यावेळेसचं राजकारण थोडंसं वेगळं आहे. यावेळेस तुम्ही कुठले मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत जाणार आहात? बघा, प्रामुख्याने माझ्या कणकवली, देवगड, वैभववाडी मतदारसंघ, माझ्या मतदारसंघामध्ये 263 गावं आहेत आणि या 263 गावाचं प्रतिनिधित्व मी 2014 पासून ते आत्तापर्यंत करत आलेलो आहे. आणि प्रामुख्याने माझे हे तिन्ही तालुक्याचा व्यवस्थित अगर अभ्यास केलात तर या तिन्ही तालुक्याची भौगोलिक परिस्थिती, एकंदरीत अर्थकारण त्याला आपण म्हणतो, आणि त्याचबरोबर गरजा या तिन्ही तालुक्यांच्या वेगळ्या आहेत. विकासाची अपेक्षा, विकासाची भूक पण वेगळी आहे. आणि अगर इथे भविष्याच्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर ह्या तिन्ही तालुक्याच्या तरुणींच्या अपेक्षाही त्याच पद्धतीने वेगळ्या आहेत. म्हणून ह्या तिन्ही तालुक्याकडे पाहत असताना, गेली 10 वर्ष ह्यांच्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना, मी ह्या तिन्ही तालुक्यांच्या त्या तालुक्याच्या जनतेचा, ग्रामस्थांचा, माझ्या मतदारांचा, त्यांचं बोलण्यापेक्षा, त्यांच्याशी संवाद साधण्यापेक्षा त्यांचं जास्त ऐकलेलं आहे. त्यांच्या मनात काय आहेत ते हक्काचा त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याशी कधी संपर्क करू शकतात, माझ्याशी बोलू शकतात, माझ्याशी मनमोकळं त्यांच्या म्हणजे बोलतात ना, मनातलं जे काही 4 गोष्टी ते बोलू शकतात. अशा पद्धतीचं नातं माझ्या मतदारांचं आहे. मी माझ्या मतदारांच्या अपेक्षा 2014 ते आता 24पर्यंत ज्या अपेक्षा, ज्या मागण्या त्यांनी माझ्याकडे केल्या ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. खरं म्हटलं तर गेली 10 वर्षाच्या माझ्या एकंदरीत आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये 8 वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम केलेलं आहे. 2014 ते 19 असो आणि 2019 ते 2022पर्यंत मी विरोधी पक्षाचाच आमदार होतो. आणि 2022 ते आत्तापर्यंतच्या 2 वर्षाचा सत्तेतला आमदार म्हणून जो मला कार्यकाळ मिळाला, त्याच्यामध्ये ह्या पहिल्या 8 वर्षामध्ये ज्या माझ्या जनतेने ज्या काही अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केल्या, खरं म्हटलं तर मी ह्या निमित्ताने माझ्या मतदार जनतेचं खरं म्हटलं आभार मानेन की 8 वर्ष विरोधी पक्षाचा मी आमदार असलो तरी त्यांनी मला सांभाळून घेतलं. मी सत्तेतला कुठलीही त्यांना जादा निधी नाही आणू शकलो तरी पण त्यांनी मला कधीही निराश केलं नाही. मी जे काही निधी त्यांच्यासाठी उभं करू शकलो ते त्यांनी स्वीकारलं आणि त्या पद्धतीने मला आशीर्वाद दिला. म्हणून त्यांच्या ज्या अपेक्षा माझ्याकडून होत्या, प्रामुख्याने आमच्या ह्या तिन्ही तालुक्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून रोजगार निर्मितीची फार मोठी संधी आहे. पर्यटन हा एक फार चांगला पर्याय राहिलेला आहे. शेतीमध्ये पण उदाहरण माझा देवगड तालुका असेल, कणकवली तालुका, वैभववाडी तालुका, आंबा, काजू, मासेमारी, ह्या तिन्ही क्षेत्रामध्ये माझ्या इकडे शेतकरी आहेत, मच्छीमार आहेत. आणि म्हणून त्या पद्धतीच्या ह्या तिन्ही तालुक्याच्या जनतेच्या मागणीच्या अनुसार त्यांनी ज्या अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केला, पहिल्या 5 वर्षामध्ये अगर तुम्ही पाहिलं तर मी नाविन्यपूर्ण प्रकल्प आणण्यामध्ये थोडा जोर दिला. माझ्या देवगडमध्ये कंटेनर सिनेमा आधी सुरू आहे, वॅक्स म्युझियम मी सुरू केला,
असंख्य म्हणजे वैभववाडीच्या जनतेच्या मागणीच्या अनुसार तिथे महाराणा प्रतापांचं म्युझियम मी आणू शकलो, देशातलं एक दुसरं क्रमांकातलं. म्हणून अशा पद्धतीच्या ज्या मागण्या माझ्या जनतेने केल्या ज्याच्यातून मी रोजगार निर्मिती करू शकलो. त्याचबरोबर पायाभूत सुविधावर मी जेवढं शक्य आहे तेवढं निधी आणू शकलो, कारण मी विरोधी पक्षाचा आमदार असलो म्हणून तरी माझ्याकडे निधी तशी लिमिटेडच होती 8 वर्षामध्ये. आणि म्हणून सरकार म्हणून DPDCमधून जिथे जिथे मी माझी ताकद लावून संघर्ष करून कधी तर मी जेवढी निधी आणू शकलो त्यांच्यासाठी आणले आणि पायाभूत सुविधा उभं केल्या. पण ह्या गेल्या 2 वर्षाच्या सत्ताधारी आमदारच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही माझ्या एकंदरीत प्रत्येक गावामध्ये मी किमान एक 2 ते 3 कोटीची निधी आज आणलेली आहे. त्या पद्धतीचा विकास झालेला आहे. 263 गावामध्ये त्यांच्या असंख्य प्रश्न जे वर्षानुवर्षाचे आहेत, काही पुलाचे होते, काही रस्त्याचे होते, जे वर्षानुवर्ष सुटलेले नव्हते, ते प्रश्न आम्ही आमच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून सोडू शकलो, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोडू शकलो. म्हणून मला समाधान आहे की ह्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये आज माझ्या ह्या तिन्ही तालुक्याची वेगळी ओळख मी निर्माण करू शकलो. आज देवगडमध्ये येणाऱ्या पर्यटकांचा जोर अगर तुम्ही पाहिलं तर एक देवगड एक पर्यटनासाठी पण एक वेगळं डेस्टिनेशन तयार झालेलं आहे. पहिला आपल्या जिल्ह्यातला व्यक्ती कोणी यायचा तर या तर आपल्या वेंगुर्ल्याकडे जायचं, या तर मालवणकडे थांबायचा. मोजकेच लोक आमच्या देवगडपर्यंत यायचे. आज मालवण, देवगड आणि वेंगुर्ला असे 3 पर्याय इकडच्या पर्यटकांसाठी तयार झालेले आहेत. कणकवली तालुक्यामध्ये हायवे लगत असलेला माझा तालुका असला तरी त्या हायवेच्या आजूबाजूची असलेली माझी गावं आणि त्यांची विकासाची आणि पायाभूत सुविधांचे त्यांच्या मागण्या ते मी बऱ्यापैकी पूर्ण करू शकलेलो आहे. 3 शहरं जे माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, 3 नगरपंचायती आहेत, परिषदा आहेत, त्यांच्या ज्या शहराच्या दृष्टिकोनातून ग्रामीण आणि शहराच्या दृष्टिकोनातून जो विकास अपेक्षित त्यांना होता, माझ्या तिन्ही नगराध्यक्षांच्या माध्यमातून, नगरसेवकांच्या टीमच्या माध्यमातून जे करायचं होतं मी माझ्या पद्धतीने करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि जनतेने त्या निवडणुकीमध्ये, खरं म्हटलं निवडणुका मग स्थानिक स्वराज्य संस्था असेल, ग्रामपंचायती असो की विधानसभा, लोकसभेमध्ये ही आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी परीक्षा असते की आम्ही केलेलं काम जनतेला खरंच आवडलं आहे का. मग ते मतदानाच्या माध्यमातून आमच्याशी बोलत असतात किंवा संदेश देत असतात. म्हणून जेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये निवडणुका झालेल्या आहेत तेव्हा जनतेने माझ्या बाजूनी कौल दिलेला आहे. याचा हाच अर्थ होतो की मी परीक्षेमध्ये मेरिटमध्ये पास झालेलो आहे. नक्कीच. मेरिटमध्ये पास झालेले आहात असं म्हणत असतानाच थोडंसं राजकीय ह्या मतदारसंघाच्या आपण एकूण पार्श्वभूमीकडे जाऊया. आप्पासाहेब गोगटेंनी कित्येक वर्ष भाजपचे एकमेव शिलेदार त्यावेळेसचे, आणि त्यांनी हा गड आपल्याकडे राखून ठेवलेला होता. आता पुन्हा एकदा तुमच्याकडे तुमच्या खांद्यावरती ती धुरा आलेली आहे. एक भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा आमदार म्हणून ज्यावेळेस तुम्ही पुन्हा एकदा या सगळ्यांच्या भेटीला जाता किंवा ह्या मतदारांच्या भेटीला जाता, तिथल्या कार्यकर्त्यांच्या भेटीला जाता, काय त्यांच्या भावना असतात? भारतीय जनता पक्षाचा आमचा जो कार्यकर्ता आहे तो एकंदरीत उत्साही आहे का ह्या मतदारसंघामध्ये जिथे भारतीय जनता पक्षाचे पाळेमुळे घट्ट आहे. बरोबर. प्रामुख्याने देवगडमध्ये असो, कणकवली हा राणेसाहेबांच्या बरोबर वर्षानुवर्ष राहिलेला तालुका आहे, वैभववाडी पण राणेसाहेब, तसं या तिन्ही तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं एक चांगलं जाळं आणि नेटवर्क आहे. आणि ते जाळं आम्ही 19ला आल्यानंतर अजून भक्कम झालं. म्हणजे गावागावामध्ये काही गावामध्ये तिसरा पक्षच नव्हता. या तर राणेसाहेबांचे कार्यकर्ते, या तर भारतीय जनता पक्ष. आता सगळे एकत्र म्हणून भारतीय जनता पक्ष असल्यामुळे त्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, त्या गावाच्या राजकीय परिस्थितीच्या अनुसार निश्चित पद्धतीने फायदा झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या इकडच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आज सत्तेतली पदं उपलब्ध झालेली आहेत. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध झालेली आहे. त्यांना आज त्यांचा एक हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून, तसं म्हटलं तर ह्या 2019पर्यंत पण मी म्हणजे एकंदरीत तुम्ही पनवेलपर्यंत अगर पाहिलं तर मी भारतीय जनता पक्षाचा एकमेव निवडून गेलेला आमदार होतो. डायरेक्ट पनवेलमध्ये आमचे प्रशांत ठाकूरजी निवडून गेलेले. म्हणून भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा बळ देणारा आहे, निस्वार्थी पद्धतीने काम करणार आहे. आणि आता आम्ही एक परिवार म्हणून एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये उभं राहणं, ज्येष्ठ कार्यकर्त्यांना मान सन्मान देणं. आणि आता आमच्या इकडे आम्हाला वाटतच नाही की 2019ला मी इथे प्रवेश केलेला आहे. असं वाटतं की वर्षानुवर्ष मी भारतीय जनता पक्षामध्येच राहिलेलो आहे. हिंदुत्वाचा एक विचार घेऊन आम्ही सगळेजण आता परत अजून घट्ट झालेलो आहे.
म्हणून मला असं वाटतं की आता मी माझ्या परिवारामध्ये आलेलो आहे आणि आम्ही सगळेजण परिवार म्हणून, पक्ष म्हणून नाही, या तालुक्यातले सगळे कार्यकर्ते आम्ही परिवार म्हणून आम्ही काम करतोय, जनतेची सेवा करतोय. निश्चितच. आता तुम्ही हिंदुत्वाचा उल्लेख केलेलाच आहे. खरं तर मी तो नंतर प्रश्न विचारणार होते, परंतु हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती जर आलो तर आपल्या कोकणामध्ये पूर्वापारपासून हिंदू मुस्लिम हे तसे सलोख्याने राहणारी जनता आहे. आतापर्यंत आपल्याकडे कधीच कम्युनल असे कुठल्या प्रकारचे दंगेधोपे झालेले नाही आहेत. परंतु आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती पुढे जाताना एकूण महाराष्ट्रामध्ये जो काही तुमचा झंझावात आहे, आता तुम्ही या मतदारसंघातून इलेक्शनला सुद्धा सामोरे जाणार आहात, तुम्हाला असं वाटते का की हा कुठेतरी आपल्याला थोडासा मारक ठरू शकेल मुद्दा? कधीच नाही. कारण का 39 वर्ष सन्मान्य राणेसाहेब हे शिवसेनेमध्ये राहिलेले आहे. शिवसेना एक जहाल हिंदुत्वचे पुरस्कार करणारे नेतृत्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडे होते. तेव्हा राणेसाहेबांनी कोकणामध्ये शिवसेना घट्ट केली, हिंदुत्वाच्या जोरावर शिवसेना घट्ट केली, घराघरामध्ये पोचवली. इकडला जो आमचा मुसलमान समाज आहे तो 99% राष्ट्रभक्त मुसलमान म्हणून त्याला मोजलं जाऊ शकतं. मला आठवतं की जेव्हा काही 2-3 महिन्या अगोदर कलमटमध्ये, एक आमच्या कणकोलीमध्ये कलमटमध्ये एका मुलीने आपला DP व्हॉट्सॲप स्टेटसवर पाकिस्तानचा झेंडा ठेवलेला. आमच्या अगोदर तिकडे आमचे स्थानिक मुसलमान एकत्र झाले आणि त्यांनी कणकोली पोलीस स्टेशनमध्ये जाऊन निवेदन दिलं की हिच्यावर कारवाई करा. म्हणून माझं असं म्हणणं आहे की इकडे जो राष्ट्रभक्त मुसलमान आहे तो इकडच्या समाजामध्ये आणि इकडच्या कोकणातल्या एकंदरीत पूर्ण राहणीमानामध्ये तो समरस झालेला आहे. त्याच्याबरोबर तो म्हणजे त्याचं बोलतं ना एकत्र म्हणून तो राहतो. मुद्दे कुठे येतात जेव्हा बाहेरचे काही साऊदीवरून असेल किंवा बाहेरचे जेव्हा काही मुसलमान समाजाचे काही लोक इथे येऊन विष पेरायला प्रयत्न करतात. काही मुंबईतले काही मुसलमान वर्ग आहे जे इथे येऊन विष पेरायला इथलं वातावरण खराब करायला प्रयत्न करतात. इकडे काही अवैध धंदे त्यांना प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करतात. तेव्हा आमच्यासारखे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते भूमिका घेणारच. आता मोठ्या प्रमाणामध्ये काही भागामध्ये अगर गायींची तस्करी होत असेल तर त्यावेळी कारवाई झालीच पाहिजे. हिंदुत्ववादी विचाराचे सगळे आमच्यासारखे कार्यकर्ते एकत्र येतात आणि त्यावेळी भूमिका घेतात. आमचं एवढंच म्हणणं आहे, सर्व धर्म समभाव हा अगर आपण खरंच स्वीकारत असू तर जसं हिंदू म्हणून आम्ही अन्य धर्माच्या जातीच्या धर्माच्या लोकांचा देवी देवतांना मान सन्मान देतो, त्यांच्या सणासुदीला मान सन्मान देतो, तसंच हिंदू समाजाच्या पण सणासुदी संस्कृतीला आणि आम्ही ज्या गाईला आमची माता समजतो तिच्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहू नये, कोणी धर्मांतर हे सगळे विषय कोण करू नये. मग तुम्हाला कुठेच सिंधुदुर्गात आणि कोकणामध्ये असं कुठेच होत असताना दिसणार नाही आणि होत पण नाही. जसं मी तुम्हाला बोलतो इथे प्रामुख्याने राष्ट्रभक्त मुसलमान इथे राहतो आणि म्हणून मला तर वाटत नाही इथे मला कुठेही मारक ठरेल. इकडला असलेला मुसलमान समाज हा राणे कुटुंबाला ओळखतो. आम्हाला त्यांच्या सुखदुःखामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर असतो आणि त्यांना कुठे मदत लागली तर आम्ही तिथे आहोत. आता लोकसभेमध्ये पण एवढं काय म्हणजे जे काय वातावरण केलं गेलं देश पातळीवर ह्या गोष्टीवर, इथले पण काही कोकणातले पण काही जनतेने म्हणजे काही मोहल्ल्यांमध्ये काही विरोधात सूर आला तरी पण राणेसाहेब तर खासदार आज आहेत ना. बरोबर. आमचं मतदैक्य काय कमी झालेलं नाही. माझंही मतदैक्य 2019ला मी 29,000 निवडून आलो. लोकसभेमध्ये मला 42,000 मतदान झालं माझं. मग मला अगर एवढा विरोध अगर असता, मला अगर मारक ठरलं असतं तर मी 42,000 गेलोच नसतो. म्हणून ज्यांना अगर थोडं इकडे तिकडे राहायचा अगर विचार पण असेल त्यांना हे कळलं पाहिजे की नितेश राणे 40 दिवसानंतर पणच आमदार असणार. माझंच सरकार, आमच्याच विचाराचं हिंदुत्वादीच विचाराचं सरकार इथे येणार. आम्हीच सगळ्या बाबतीमध्ये कामासाठी आम्ही तिथे येणार आहोत. राणेसाहेब तर 29पर्यंत खासदार आहेत. म्हणून आम्ही तर काय कुठे जात नाहीत. त्या लोकांनी विचार करून की बाबा मोजक्या काही विषयांमुळे तुम्हाला इथले वातावरण खराब करायचं का, हे फक्त विचार करून मतदानासाठी आणि राजकीय दृष्टिकोनातून पाहावं आणि मग मला वाटतं त्यांची उत्तरं त्यांना निश्चित पद्धतीने भेटतील. निश्चितच. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपण बघतोय की महामार्ग हा जो काही आहे की जो आपण म्हणतो विकासाचा मार्ग म्हणून म्हटला जातो,
एक महामार्ग आपल्याकडे आहे की ज्याचं अजून रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी काम शिल्लक आहे. असं असताना दुसरा आपला सागरी महामार्ग, त्याचंही काम बऱ्यापैकी शिल्लक आहे. आणि आता पुन्हा एकदा तिसरा महामार्ग, ज्याला ग्रीनफील्ड रेवस टू रेवंडी, ह्याचं नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे. त्याचं भूसंपादनाचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. खरंच या महामार्गांची आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आवश्यकता आहे का, जिथे बऱ्यापैकी शेतकऱ्यांची ॲग्रिकल्चरल लँड ही भूसंपादनाखाली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना कुठेतरी विस्थापित व्हावं लागणार आहे? मी त्या विचाराचं नाही आहे. शेवटी ह्या महामार्गांची आणि रस्त्यांची जेव्हा प्लॅनिंग होते तेव्हा त्याच्या सरकारच्या नजरेसमोर एक दृष्टिकोन असतो, विकासाचा दृष्टिकोन असतो. उदाहरण आपल्याकडे बहुतेक APMC मार्केटकडे जाण्यासाठी इकडून जो ट्रान्सपोर्टेशन होतो त्यासाठी ह्या महामार्गाचा वापर होतो. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्या महामार्गाचा मोठ्या प्रमाणात वापर होऊ शकतो. पर्यटक आपल्या इकडे येऊ शकतात, जाऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून त्या नियोजनाच्या अंतर्गत अगर ते महामार्ग प्लॅनिंग करून होत असतील तर त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही. आता आम्ही जेव्हा मुंबई गोवा हायवे N66 हायवेच्या दृष्टिकोनातून आम्ही भूसंपादनासाठी आम्ही सगळेजण कामाला लागलेलो, थोड्या इकडे तिकडे अडचणी येत आल्यात. कारण का आपल्या सातबाऱ्यामध्ये खूप नावं असतात, बरोबर, आणि काही नावं मुंबईमध्ये पण असतात, काही आपल्याकडे असतात. काही अडचणी आल्यात तरी पण काय काम करायचं नाही का, विकास करायचं नाही का? प्रत्येक गोष्टीला उत्तर असतो, प्रत्येक गोष्टीला इच्छाशक्ती महत्त्वाची असते. आज रत्नागिरीचे जेव्हा लोक आपल्या सिंधुदुर्गामध्ये येतात तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं की आमच्या इकडे 40% 50% काम अजून पण अपुरं आहे, पण आमचं N66चं काम 99% पूर्ण झालेलं आहे. भूसंपादनामध्ये पण आपण 95% सगळ्यांना मोबदला देऊन बसलेला आहे. काही कोर्टातले काही विषय आहेत म्हणून ते काही विषय प्रलंबित आहेत, तेही येणाऱ्या कालावधीमध्ये सुटतील. म्हणून विकास हा झालाच पाहिजे. कोणावरही अन्याय होता कामा नये ह्या भूमिकेचे आम्ही पण आहोत. आणि आम्ही जोपर्यंत असेपर्यंत आम्ही कोणावर अन्याय व्हायला देणार पण नाही. आम्ही आहोत. आज आम्ही असंख्य वेळी सरकारच्या विरोधात संघर्ष केलेले आहेत. आमच्या अंगावर असलेले 353 केसेसवरच समजतात की आम्ही किती आंदोलनं केलेली आहेत. आमच्या इकडची जनता, आमच्या इकडचे स्थानिक लोक ह्यांच्या इच्छा डावलून कुठेही विकास होणं शक्य नाही. आणि पण मला हेही माहिती आहे, आमच्या जनतेशी संवाद साधलात, त्यांना विश्वासात तुम्ही घेतलं तर निश्चित पद्धतीने विकास शक्य आहे आणि हा पुढेही तो होत राहणार. निश्चितच. कणकवली मतदारसंघ जो आहे तो आता भाजपकडे आहे. एकूणच राजकीय परिस्थितीच्या दृष्टिकोनातून जेव्हा आडाखे घेतले जात होते त्यावेळेस असं म्हटलं जात होतं की राणे कुटुंबियातल्या किती जणांना इथे उमेदवारी द्यायची. नारायण राणे हे खासदार झाले, निलेश राणे तर त्यांना कुडाळ मतदारसंघाची उमेदवारी द्यावी असा एक प्रवाद आहे. मग नितेश राणेंना कुठेतरी मुंबईत देऊया असं काहीतरी एक चर्चा सुरू होती. कितपत सत्य आहे? हे आमचे शुभचिंतक जे आहेत, ज्यांना नितेश राणे इथे राहू नये, त्यांनी उडालेल्या वावड्या आहेत. पण काय होतं, जेव्हा एका व्यक्तीला तुम्ही हरू शकत नाही तेव्हा त्याच्याबद्दलचे अशा पद्धतीचे गैरसमज पसरवायचे. आणि त्यांचे काही क्षण आनंदाची जात असतील तर हे माझ्यासाठी चांगलं आहे की माझ्यामुळे काही त्यांना आनंदाचे क्षण मिळत असतील. पण खरं म्हटलं तर अगर तुम्ही विचाराल तर शेवटी कामाच्या मेरिटवर पण विचार करायला पाहिजे. आज राणेसाहेब असतील, निलेशजी असतील किंवा मी स्वतः असेल, आज आम्ही दिवसातले 17-18 तास काम करत असतो, दिवस रात्र मेहनत करतो. जनतेच्या कुठल्याही प्रश्नांसाठी आम्ही कुठलीही तडजोड करत नाही, शासकीय निधीची वाट पाहत नाहीत. घरं पडतात तर पहिलं आम्ही जाऊन तिथे उभं करतो आणि मग त्यांना मदत करायला प्रयत्न करतो. अगर जनतेच्या मनात, जनतेच्या हृदयामध्ये अगर कुठलं नाव असेल तर जनतेला त्यांच्या हक्काचं लोकप्रतिनिधी द्यायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये आपण मग तो एकाच रक्ताचे आहेत, एकाच आडनावाचे आहेत म्हणून तिकडच्या जनतेवर अन्याय करायचं का? मग उद्या अगर कुठला विपरीत निर्णय आला तर मग त्याच्या राजकीय पक्षातली खरं म्हटलं त्यांचंच नुकसान आहे. म्हणून मी कोणाला द्यावं कोणाला नाही द्यावं शेवटी आमच्या पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे, तो मी बोलणं तयार नाही आहे. पण राणेसाहेब आज या भागाचे खासदार आहेत. आज राणेसाहेबांचं नाव सोडून दुसरा खरंच कोण खासदार निवडून आला असता का, ह्याचं कधीतरी आत्मपरीक्षण, ह्याचं कधीतरी उत्तर तुम्ही विचारलं तर माझ्यापेक्षा तेच तुम्हाला उत्तर देऊ शकतात. कुडाळ मालवणमध्ये पण आज सन्मान्य निलेशजींनी ज्या पद्धतीने जनतेची सेवा करतायत, प्रत्येकाकडे पोचतायत, प्रत्येकाचं ऐकून घेतायत. गेली 10 वर्ष वैभव नाईक हे आमदार म्हणून किती यशस्वी ठरलेले आहेत, जनतेचे कुठले प्रश्न सोडवलेले आहेत.
नुसतं राणेंवर टीका करणं हे तुमच्या अहवालाच्या प्रत्येक पान ह्याच्याने भरलं नाही पाहिजे. यापेक्षा तुम्ही जनतेसाठी काय करू शकलात. आज मी स्वतः त्यांना विधिमंडळामध्ये असंख्य वेळ बघितलेले आहेत. तुम्ही कधीतरी ते विधिमंडळामध्ये किती तास बसतात, किती तास त्यांनी ते प्रश्नासाठी किती प्रश्न उपस्थित करून न्याय मिळवला आहे कुडाळ मालवणच्या जनतेसाठी ह्याचा कधीतरी अगर हिशोब झालात ना तर तुम्हाला कळेल की जनतेने तिथे भाकरी का परतवली पाहिजे. त्याच्याही पेक्षा सांगेन, आम्ही आमदार निधी म्हणून माझ्या प्रत्येक मार्च एंडिंगला अगर तुम्ही पाहिलं माझी 100% आमदार निधी खर्च झालेली आहे. तेच हिशोब तुम्ही कुडाळ मालवणचा लावा, त्यांचे नेहमी 20% 30% निधीत खर्च होतो, उर्वरित निधीत ते आमदार निधी आतापर्यंत खर्च करू शकले नाही. म्हणजे कुडाळ मालवणच्या जनतेने अगर आपला हक्काचा लोकप्रतिनिधी निवडायचं ठरवलंच असेल, त्या 10 वर्षाच्या वनवासातून बाहेर निघायचं ठरवलं असेल तर मला वाटतं त्या जनतेला तुम्ही तेवढा अधिकार दिलाच पाहिजे. मग राणे असणं हे कुठेतरी म्हणजे नुकसान किंवा आमचा बोलतो ना नुक्स असला नाही पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की जो पक्ष निर्णय घेईल तो योग्यच असेल आणि जनतेच्या मनातला लोकप्रतिनिधी त्यांना निवडून दिला पाहिजे. निश्चितच. आता जेव्हा कणकवली मतदारसंघाचा जेव्हा विचार आलेला आहे त्यावेळेस तिथे आमदार म्हणून नितेश राणे हे नाव भाजपकडून प्रामुख्याने पुढे येते, परंतु जो उबाठा गट आहे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे त्यांच्यातले मात्र 4 उमेदवार इच्छुक आहेत. म्हणजे इथे इच्छुकतेसाठी फक्त एक उमेदवार म्हणजे शक्यतो दुरंगी लढत होणार आहे, परंतु त्यांच्याकडूनच त्यांच्यातच 4 जणांची जी काही थोडीशी एकमेकांच्या विरोधात आहेत. तर याचा काय फरक पडेल असं तुम्हाला वाटते? मुळामध्ये मी माझ्या कुठल्याही राजकीय स्पर्धकाला कमी लेखत नाही. जे पण उमेदवार आहेत ज्यांना पण लढवण्याची इच्छा आहे शेवटी ते त्यांच्या पद्धतीने तयारी करून निश्चित पद्धतीने मैदानात उतरतील. मी माझी प्रत्येक निवडणूक ही माझी पहिली निवडणूक म्हणूनच मी लढतो. म्हणून दोघांनी यावं, चौघांनी यावं, मी तर बोलतो प्रत्येकाने आपल्या पद्धतीने फॉर्म भरावा आणि उतरावं मैदानामध्ये. काँग्रेसचे पण काही आमचे सहकारी इच्छुक आहेत, त्यांनीही पण आजमावायचं असेल तर कारण शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकजण आपल्या इच्छा व्यक्त करू शकतो. म्हणून शेवटी त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी कोणाला त्यांना संधी द्यायची हे त्यांनी ठरवावं. मी माझं काम करतोय, मी माझं काम दाखवण्याच्या दृष्टिकोनातून मी आज जनतेमध्ये फिरतोय. मी सांगतोय की बाबा मला परत एकदा तुम्ही संधी द्या, मी तिथला आमदार कायमस्वरूपी असणार असं माझा भावना नाही. शेवटी जनता ही मायबाप जनता असते, त्यांनी ठरवायचं असतं की बाबा ह्याला परत खरंच संधी तुम्हाला द्यायची आहे का. पण मी माझी संधी मागतोय. ज्यांना माझ्या समोर येऊन माझ्यापेक्षा अगर चांगला पर्याय निर्माण करू शकतात, माझ्यापेक्षा चांगलं काम उभं करू शकतात, माझ्यापेक्षा चांगली सेवा माझ्या इकडच्या जनतेची करू शकतात तर निश्चित पद्धतीने जनता त्यांचा विचार करेल. शेवटी जनतेला ठरवायचं आहे की कोण त्यांची सेवा करतात. असंख्य वेळी जेव्हा माझे प्रतिस्पर्धी चांगली मुद्दे उचलतात किंवा ब्लड डोनेशन कॅम्प असो की विविध चांगले लोकोपयोगी कामं करतात, मला त्यांच्या चीड येत नाही. मला समाधान वाटतं की माझ्या मतदारसंघाची सेवा अजून माझ्याबरोबर कोणतरी करताय हे माझ्यासारखा व्यक्ती समाधान व्यक्त करतो. म्हणजे सगळी सेवा मीच करावी का असं कुठे लिहिलेलं नाही आणि कायमस्वरूपी करावी का हेही लिहिलेलं नाही. जेवढे शक्य आहे जोपर्यंत माझ्या जनतेच्या मनात माझ्याबद्दल प्रेम आहे, विश्वास आहे, तोपर्यंत माझ्या डोक्यावर आशीर्वाद ठेवतील. जेव्हा त्यांना वाटेल की नाही नितेश राणे आता आमच्या सेवा नाही करू शकणार तेव्हा निश्चितपणे दुसऱ्याला संधी देतील. म्हणून प्रत्येकाने आपलं नशीब इथे आजमावं. निश्चितच. आता पुन्हा येतं म्हणजे एक आपण कन्क्लुडिंग करताना या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आता तुम्ही सामोरे जाल निवडणुकीला त्यावेळेस तुमचा अजेंड्यावरचे तुमच्या वचननाम्यावरची पहिले 3 मुद्दे काय असतील? प्रामुख्याने मी इथे जो पायाभूत सुविधा जो उभं केलेला आहे, आम्ही शासनाच्या माध्यमातून गेली 2-2.25 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंख्य लोकउपयोगी महत्त्वाची विकास कामं आम्ही गावागावामध्ये केलेली आहे. त्या गावाच्या विकासाच्या संदर्भात जे काम केलेलं आहे ते मी जनतेसमोर मी ठेवणार आहे. दुसरं म्हणजे ह्या सगळ्या प्रयत्नामुळे झालेली जी रोजगार निर्मिती आहे त्या संदर्भात पण मी जनतेशी प्रामुख्याने बोलणार आहे आणि त्यांच्यासमोर तेही एकंदरीत काम ठेवणार आहे. आणि तिसरं तर माझ्या मतदारसंघामध्ये 1,14,000 ह्या माता भगिनी आहेत, महिला मतदार आहेत, 1,12,000 पुरुष आहेत.
मी प्रामुख्याने माझ्या माता भगिनींसाठी आमच्या महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडली योजना असेल किंवा असंख्य मी जे काही छोटे छोटे उद्योग चालू करण्यासाठी त्यांच्यासाठी जो प्रयत्न केला, ही सगळी 3 मुद्दे असे नजरेसमोर ठेवून मी माझ्या जनतेच्या समोर आशीर्वाद मागण्यासाठी परत जाणार आहे. निश्चितच. हे होते आमदार नितेश राणे, जसे बेधडक तसेच सहृदयी देखील. हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन, विकासाचे मुद्दे घेऊन निश्चितच या कणकवली मतदारसंघातून पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावण्यासाठी ते पुढे झालेले आहेत. येणारा काळ हा त्यांच्यासाठी कसा असेल हे आपल्याला लवकरच समजणार आहे. आजच निवडणूक आयोगाने इलेक्शनच्या तारखा देखील डिक्लेअर केलेल्या आहेत. प्रचारासाठी फार कमी अवधी राहिलेला आहे. पावसाळ्याचा सीझन आहे, दिवाळीचा सीझन आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आमदार नितेश राणे पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज आपण आमदार नितेश राणे यांच्याबरोबर दिलखुलासाच्या गप्पा मारल्या. त्यांच्यातला माणूस काय सांगतो हे त्यांनी अत्यंत दिलखुलासपणे असं सांगितलं. त्याबद्दल संपूर्ण कोकण सर लाईव्हच्या परिवारातर्फे त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद. थँक्यू.